आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। वैभववाडी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात रविवारी रात्री धक्कादायक प्रकार घडलाय। उपचारासाठी आणलेल्या बालकाचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरला मारहाण करत रुग्णालयात तोडफोड केल्याची घटना घडली। या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। वैभववाडी येथील ग्रामीण रुग्णालयात रविवारी सायंकाळी कोकीसरे नारकरवाडी येथील 9 वर्षीय शिवांश संदीप तानवडे याला उपचारासाठी आणलं होतं। शिवांश गेल्या काही महिन्यांपासून आजारी होता। त्याच्यावर बेंगळुरू इथं उपचार सुरू होते। काही दिवसांपूर्वी त्याला गावी आणण्यात आलं होतं। रविवारी सायंकाळी प्रकृती बिघडल्यानं त्याला वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं। येथील डॉक्टर वैभव मोरे यांनी त्याची तपासणी सुरू केली, मात्र तपासणीनंतर बालकाचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं। मृत्यूची माहिती मिळताच नातेवाईक संतप्त झाले। शिवांशचे वडील संदीप तानवडे यांनी डॉक्टर वैभव मोरे यांना मारहाण केली, तसेच रुग्णालयातील साहित्याची तोडफोड करण्यात आली। या घटनेची माहिती मिळताच त्यांच्या गावातील ग्रामस्थांनी रुग्णालयात गर्दी केली होती। त्यामुळे येथील वातावरण तणावग्रस्त बनलं होतं। रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी ही माहिती पोलिसांना दिली। वैभववाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत डॉक्टरांना सुरक्षित ठिकाणी हलवलं। त्यानंतर येथील जमावालाही शांत केलं। त्यानंतर मृत बालकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कणकवली इथं पाठवण्यात आला। या प्रकरणी वैभव मोरे यांनी सोमवारी सकाळी पोलिसात तक्रार दाखल केली। त्यांच्या तक्रारीनुसार संदीप तानवडे आणि त्यांच्या वडिलांविरोधात मारहाण, शिवीगाळ, सरकारी कामात अडथळा तसेच महाराष्ट्र वैद्यकीय सेवा संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला। या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उल्हास जाधव करत आहेत।